श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वागत आहे आपलं सेवा साधना या चॅनल मध्ये. सर्वांना शुभ सकाळ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा देते. स्वामी तुमच्या या दिवाळीत सर्व सर्व म्हणजे खूप सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करेन. तर आजचा व्हिडिओ बनण्याचा उद्देश असा आहे की आता या येत्या दिवाळीत तुम्हाला काही असे प्राणी दिसले तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुमच्यासाठी माता लक्ष्मीने काही शुभ संकेत पाठवलेले आहे. आता आपल्याला भरपूर वेळेस आपल्याला हे प्राणी आपल्या दृष्टीत पडतात देखील, पण आपल्याला यांच्या दृष्टीत पडण्याचा अर्थ देखील माहित नसतो की नेमकं याच्या मागचा उद्देश काय आहे आणि आपल्याला हे प्राणी केव्हा दिसले पाहिजे नेमकं. म्हणजे दिवाळीच्या दिवशी तर दिसले तर तुमचं भाग्य तर चमकणारच आहेत, पण तुम्हाला मुख्य म्हणजे कोणत्या वेळेत हे प्राणी दिसले तर त्याचा काय अर्थ आहे तोच मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता भरपूर जणांना हे प्राणी दिसतात आता खूप शुभ मानले जातात. हे प्राणी ज्यावेळेस आपल्याला दिसतात तर हे खूप शुभ असतं आपल्यासाठी आणि आपल्यासाठी खूप काही असे शुभ संकेत देत असतील माता लक्ष्मी की तुमच्या आयुष्यात आता असं अशा प्रकारे असं असं घडणार आहे. हे आपल्याला शुभ संकेत माता लक्ष्मी देत असते, पण ते शुभ संकेत आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. बहुतांश वेळेस आपण हेच करत असतो बघा, आणि मग आपण म्हणत असतो की नाही मी माझ्या यशावर मी आता पोहोचलेलो आहे, पण ते यशात जाण्याचा वाटा हे आपल्याला लक्ष्मी माता अगोदरच आपल्याला त्याचं शुभ संकेत देऊन ठेवलेला असतं बघा. आणि ते असतं दिवाळीच्या दिवशी. आता दिवाळीच्या दिवशी तुम्हाला जर हे प्राणी दिसले तर तुम्ही हे समजून जायचं आहे की तुमच्यासाठी खूप अशुभ आहे. आता मी सर्वप्रथम तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्हाला कुठले प्राणी दिसले तर ते तुमच्यासाठी किती हितकारक आहे. तर आता बघा, आता मी तुम्हाला ते प्राणी सांगणार आहे तर ते तुम्हाला जर दिसले तर तुमचं आयुष्य अगदी चमकणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या अशा शुभ घटना घडणार आहे. अचानक तुम्हाला धन लाभ होणार आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी तुमच्या तुम्ही आयुष्यात जे काही स्वप्न बघितले होते ते सगळे स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहे. जर कधी तुम्हाला हे प्राणी दिवाळीच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस लक्ष्मी माताची पूजा करता आणि तुम्ही पूजा करत असताना तुमच्या जर हे दृष्टीत पडले तर तुमच्यासाठी खूप भाग्यदायक तुम्ही ठरणार आहात. जर तुम्हाला हे प्राणी दिसले तर तुमचा सारखे भाग्यवान कोणीच राहणार नाही. जर मलाही दिसले तरी सुद्धा मी खूप भाग्यवान समजेन माझ्या स्वतःला. पण विशेषतः हे माता लक्ष्मीच्या इच्छेवर असतं की कोणाला हे प्राणी दिसणार आणि कोणाला नाही, कोणाचं भाग्य चमकणार आणि कोणाचं नाही. तर आजचं व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवणार आहे. जर तुम्हाला हे प्राणी दिसले तर खरंच तुम्ही खूप भाग्यशाली असताल. तर आता आपण बघूया आपल्याला कुठले प्राणी दिसले तर तुम्ही किती भाग्यवान आहे. तर सर्वप्रथम बघा, आपल्याला घुबड दिसलं ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मी पूजन करता किंवा पूजनाच्या अगोदर तुम्हाला 10-5 मिनिटं किंवा 1 तासभर अगोदर घुबड जर दृष्टीत पडलं तर तुमच्यासाठी खूप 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 शुभकारक आहे. घुबड हे माता लक्ष्मीचं एक वाहन असल्यामुळे इतकं शुभ आहे. तुम्हाला दिवाळीच्या दिवशी जर घुबड कुठंही दिसलं तर वर्षभर तुम्हाला समज आता दिवाळीच्या दिवशी बघा माता लक्ष्मी घुबडावर बसून म्हणजे घुबड महालक्ष्मीचं वाहन आहे आणि घुबडावर बसून पुऱ्या पृथ्वीला भ्रमंती करत असते. तर ज्यावेळेस तुम्हाला ते घुबड दिसतं त्यावेळेस तुमचे बघा सर्व प्रश्न तुमच्या इच्छा मनोकामना ज्या काही आहे त्यावेळेस घुबडाला आपण लांबूनच विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, लांबूनच आपण पूजन करायचं आहे. नाही पूजन तुमच्या चेहऱ्यावर शक्य होत बघा. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, दुरूनच आपण फेकायचे आहे आणि आपली प्रार्थना जी काही तुमची इच्छा आहे ती आपण मागायची आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस घुबड दिसेल म्हणजे दिवाळीच्या दिवशी तुम्हाला घुबड दिसलं तर तुम्ही हे करायचं आहे, कारण तुमच्या याच्यातून सर्व प्रश्न सुटणार आहे. तुम्हाला धनलाभ अचानक धनलाभ होणार आहे आणि तुमच्यासारखा भाग्यशाली कोणीही ठरणार नाही, कारण प्रत्यक्ष त्या घुबडावर माता लक्ष्मीचा वावर असतो आणि ते आपल्या दृष्टीत पडणं म्हणजे साक्षात लक्ष्मी माताचं दर्शन आपल्याला घडल्यासारखं असतं. आता बघा, तुम्हाला पूजेच्या लक्ष्मी पूजनाच्या वेळेस पाल दिसली तर पाल तुम्हाला ज्यावेळेस दिसते बघा भिंतीवर कुठेही पाल दृष्टीस पडली तर
तुम्हाला समजून जायचं आहे की कुबेराचा खजिना आता तुमच्यासाठी उघडणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पाल दिसली बघा, आज शक्यतो तुम्हाला जर तुळशीत पाल दिसली तर मग विचारायचं काम नाही, साक्षात कुबेराने तुमच्या हातात खजिन्याची चावी दिल्यासारखी ठरणार आहे. जर तुम्हाला दिवाळी पूजनाच्या दिवशी पाल ही दिसली तर समजून जायचं आहे कुबेऱ्याचा तुमच्यावर खूप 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 आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे, तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होणार आहे. जे काही अडकलेले कामं आहेत बघा, तुमचे भरपूर काही अडकलेले कामं असतात ते सर्व कामं तुम्हाला तुमचे यशस्वी पार पडणार आहेत. अडकलेली कामे तुमचे यशस्वीपणे पार पडणार आहे. तुमचे काही स्वप्न असतात ते स्वप्न देखील पूर्ण होणार आहे. आता दिवाळीच्या दिवशी पूर्व म्हणजे जी पूर्वची भिंत असते आपला पूर्व साईडची बघा, ह्या पूर्वांच्या भिंतीवर जर तुम्हाला पाल दिसली तर काय होणार आहे बघा, आपल्याला आपल्या समाजात मोठा मान सन्मान मिळणार आहे. म्हणजे आपल्या घराची जी पूर्व बाजू आहे, पूर्व बाजूच्या भिंतीवर आपल्याला जर का पाल दिसली तर आपल्याला समजून जायचं आहे की समाजात तुम्हाला एक मान प्रतिष्ठा मिळणार आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरात लवकर त्या अडचणीतून तुमची सुटकता होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आणि तीच पाल जर तुम्हाला समजती असो दुसरी असो कुठली पाल तुम्हाला जर का उत्तराच्या भिंतीवर दिसली तर बघा, उत्तर म्हणजे उत्तर आपल्या घराच्या उत्तरा साईडच्या भिंतीवर आपल्याला पाल दिसली तर समजून जायचं आहे कुबेराचा तुमच्यावर खूप सारा आशीर्वाद आहे आणि तुम्हाला खूप सारा धनलाभ होणार आहे. तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायात म्हणा कुठल्या व्यापार करताय म्हणा त्याच्यात खूप सारा प्रचंड नफा होणार आहे. तर तुम्हाला दिवाळीच्या दिवशी उत्तरेच्या भीतीवर जर आपल्याला पाल दिसली तर समजून जायचं आहे की कुबेराचा आपल्यावर खूप सारा भरभरून आशीर्वाद आहे. आणि दक्षिणी दिसली बघा, दक्षिणी भिंतीवर दिसली तर दक्षिण सॉरी पश्चिम भिंतीवर जर दिसली तर असं समजायचं आहे की हे वर्ष आपल्याला जे काही वर्ष आहे आपलं हे इतकं आनंदात जाणार आहे, इतकं आनंद समाधान तुम्हाला प्रत्येक क्षणाक्षणाला लाभणार आहे. जर दिवाळीच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुमच्या पश्चिम दिशेला म्हणजे पश्चिम भीतीला तुम्हाला पाल दिसली तर तुमचं हे वर्ष इतकं आनंदात जाणार आहे, हसत खेळत अगदी समाधानात तुमचं आयुष्य हे जाणार आहे. आता दक्षिणी दिसली तर बघा, तुमची जी पाल आहे आपली जी पाल आहे ती दक्षिण भिंतीवर दिसली तर तुम्हाला व्यापारात तर प्रगती मिळणारच आहे, त्याचबरोबर तुमचे काही कार्यक्षेत्र हे त्यात तुम्हाला यश लाभणार आहे, तुमचे धनलाभ तुम्हाला अचानक धनलाभ होणार आहे, तुमचे जे काही स्वप्न आहे बघा ते स्वप्न सगळे काही पूर्ण होणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या दिवशी उत्तर पूर्व दक्षिण पश्चिम या दिशेला कुठल्याही दिशेला पाल जरी दृष्टीत पडली तर तुमच्यासारखा भाग्यवान कोणीही ठरणार नाही. तर बघा, तुम्हाला जर ह्या दिसलं समज पूर्व पश्चिम कुठल्याही दिशेला दिसल्या पाल तर सर्वप्रथम त्यांची पूजा करायला विसरायचं नाही. काहीही आपण दुरूनच त्यांची पूजा करायची आहे, त्यांना धीप धूप हळद कुंकू आणि थोडाशा अक्षदा लांबूनच आपण त्यांच्यावर अर्पण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या त्यांच्यापाशी व्यक्त करायच्या आहे. आपण अशा प्रकारे आपल्याला जर काही प्राणी दिसले तर आपण त्यांची पूजा करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर मांजर, तुम्हाला दिवाळीच्या दिवशी दीपावली पूजनाच्या दिवशी जर मांजर तुमच्या दृष्टीस पडलं किंवा तुम्ही पूजन करता त्यावेळेस तुमच्या घरात आलं तर याच्यासारखे शुभ संकेत कुठलेही नसणार नाही. कारण इतकं मांजर ज्यावेळेस तुम्ही पूजन करता आणि तुमच्या घरात मांजर आलं तर बघा तुम्हाला खूप मोठं म्हणजे महालक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहणार आहे. वर्षभर माता लक्ष्मी तुमच्यावर तुमच्या घरात स्थिर राहणार आहे, त्याचबरोबर तुमच्यावर इतकी सारी कृपा आशीर्वाद तिचे राहणार आहे, छायाछत्र तुमच्यावर राहणार आहे. जर कधी तुमच्या घरात मांजर आलं लक्ष्मी पूजन करता वेळेस किंवा तुमच्या दृष्टीस पडलं तर तुमचं वर्ष हे खूप आनंदात जाणार आहे. आपल्याला लांबूनच त्यांचा प्रार्थना मांजरीची देखील आपल्याला लांबूनच पूजा वगैरे करायची आहे, लांबूनच तांदूळ अर्पण करायचं आहे. तर वास्तुशास्त्रानुसार म्हणजे याच्यात वास्तुशास्त्रात सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे की हे प्राणी जर तुम्हाला
आपल्या जे काही पुराण कथा आहे त्याच्यामध्ये सुद्धा या प्राण्याचा उल्लेख आलेला आहे आणि भरपूर सारे तुम्हाला यामध्ये लाभ होणार आहे. विशेषतः तुम्हाला जर हे लक्ष्मी पूजनाच्या वेळेस दिसले किंवा तुम्हाला याच्यात खूप सारा उल्लेख आहे तो आहे घुबडचा. घुबड म्हणजे साक्षात लक्ष्मी माता त्याच्यावर भ्रमण करत असते पूर्ण पृथ्वीला आणि जर तुम्हाला घुबड दिसलं तर तुमच्यासारखा भाग्यशाली कोणीही ठरणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हे प्राणी दिसले तर त्यांची यथाशार आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना लांबूनच त्यांना नमस्कार करायचा आहे, तांदूळ अर्पण करायचा आहे. आपल्या ज्या काही इच्छा आहे मनोमन आपल्याला त्यांच्याशी व्यक्त करायचे आहे, त्यांना एक मागणं मागायचं आहे आणि ते दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवाळीच्या दिवशी जर पाल मांजर घुबड हे आणि पाल मांजर घुबड हे तीन प्राणी जर दिसले तर खूप तुम्ही भाग्यशाली ठरणार आहात. तर अशा पद्धतीने आपण आपली दिवाळी साजरी करूया. तर पुन्हा मी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा देते आणि ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदात हसत खेळत जाऊ ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि स्वामींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देते. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.